नमस्कार, मी रुपाली. चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला महाराष्ट्राचा फेमस असा वडापावची रेसिपी तयार करून दाखवणार आहे. त्याचबरोबर वडापावसोबत भेटणारी एक सिक्रेट चटणीही करून दाखवणार आहे. चला तर मग आपण वडापाव तयार करायला घेऊ. सर्वात प्रथम आपण वडापावचे कोटिंग असते ना ते तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 कप बेसन घेतले आहे. बेसन स्वच्छ चाळून घेतलं आहे. त्यामध्ये 1 छोटी वाटी तांदळाचे पीठ घालून घेते. तांदळाचे पीठ वापरल्यामुळे आपल्या वड्याचे कोटिंग असते ना ते छान कुरकुरीत होईल. यामध्ये थोडीशी हळद आणि चवीपुरते मीठही घालून घेऊया. आणि अगदी चिमूटभर सोडा घेतला आहे, तो सोडाही यामध्ये घालून घेऊया. आणि हे सर्व जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊया. आता हे पीठ आपण थोडे थोडे पाणी करून असे त्याचे बॅटर तयार करून घेऊया. एकदम जास्त पाणी घालायचे नाही, पीठ पातळ होऊ शकते. आणि पिठामध्ये गुटळेही होऊ द्यायचे नाहीत. हे पहा, इथे माझे पीठ तयार झाले आहे. असे ते पीठ तयार करून घ्यायचे आहे. जास्त पातळ पीठ करायचे नाही. पीठ जर जास्त पातळ केले तर ना त्या वड्याला कोटिंग येणार नाही, आणि जास्त घट्ट पीठ केलं तर वड्याला कोटिंग जाड येईल. त्यामुळे तुम्ही पाहू शकता असेच पीठ तयार करायचे आहे. आता आपण हे पीठ बाजूला ठेवून घेऊया आणि वड्यासाठी लागणारी भाजी तयार करून घेऊया. इथे मी गॅस चालू करून पॅन गरम करून घेतला आहे आणि त्यामध्ये तेलही घालून घेतले आहे. 2 चमचे तेल आहे. तेल छान गरम झाले आहे. आता आपण यामध्ये मोहरी घालून घेऊया आणि मोहरी छान तडतडू देऊया. मोहरी छान तडतडू लागली आहे. आता यामध्ये जिरे घालून घेऊया आणि जिरेही छान फुलू देऊया. इथे मी हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण याची पेस्ट तयार करून घेतली आहे. यामध्ये घालून घेऊया. असे केल्यामुळे आपल्या वड्याला छान चव येईल. आणि यामध्ये थोडीशी हिंग घालून घेते. हे छान आपण भाजून घेऊया, कारण यामध्ये लसणाचा आणि हिरव्या मिरचीचा कच्चा वास निघून जाईल. इथे आपल्या हिरव्या मिरचीचा ठेचा छान भाजला आहे आणि सुगंधही खूप छान सुटला आहे. वडे तयार करताना हिरवी मिरचीचा वापर जरूर करा. यामुळे आपल्या वड्याला गाड्यावर जसा वडापाव भेटतो ना तशीच अगदी चव येईल. आता मी गॅस बंद करून घेते आणि यामध्ये 1 चमचा हळद आहे, छोटा चमचा, ती घालून घेऊया. गॅस बंद करून घ्यायचा आहे म्हणजे आपली हळदी पावडर जळणार नाही. छान मिक्स करून घेऊया. इथे मी 5 बटाटे उकडून साल काढून घेतले आहेत आणि बटाटे थंड करून घेतले आहेत. हे पहा, याच्या अशा बारीक फोडी केली आहेत. आता हे बटाटे आपण यामध्ये घालून घेऊया. बटाट्याच्या फोडी पूर्ण मॅश करायच्या नाहीत, त्यामुळे आपल्या वड्याला टेक्स्चर छान येणार नाही. छान मिक्स करून घेऊया आपण हे बटाटे फोडणीमध्ये. हे पहा, आपल्या बटाट्याच्या फोडींना छान मसाला लागला आहे आणि भाजीला कलरही छान आला आहे. आता यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊया आपण. इथे मी अर्धा लिंबाचा रस घेतला आहे, तीही घालून घेते. यामुळे आपल्या वड्यांना चव छान चटपटीत येईल. आणि भरपूर अशी हिरवी कोथिंबीर. आता आपण हे सर्व छान मिक्स करून घेऊया. तुम्ही यामध्ये कढीपत्त्याचा वापरही करू शकता. इथे आपली कोथिंबीर ती छान मिक्स झाली आहे. आता ही भाजी आपण थंड करून घेऊया आणि नंतर याचे वडे तयार करून घेऊया. इथे आपली भाजी छान थंड झाली आहे. आता आपण याचे वडे तयार करून घेऊया. भाजी छान थंड करून घ्यायची आहे. वडे जर गरम भाजीचे केले तर बटाट्याचे बॅटर पातळ होऊ शकते. असे वडे तयार करून घ्यायचे आहेत. वड्याची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठी किंवा छोटी करू शकता. अशा प्रकारे सर्व वडे मी तयार करून घेते. इथे मी सर्व वडे तयार करून घेतले आहेत आणि आपले बॅटर ही छान तयार आहे, तुम्ही पाहू शकता. आणि गॅस चालू करून इथे मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आहे. आता आपण वडे तळून घेऊया. बॅटर एकदा हलवून घ्यायचं आहे. हे पण मस्त तयार झालं आहे. आता हे वडे मी चमच्याच्या साहाय्याने सोलणार आहे. 1 वडा यामध्ये घालून घेऊया आणि छान घोळवून घेऊया पिठामध्ये. आणि एक्स्ट्राचे पीठ असे नितळून काढून घ्यायचं आहे आणि सावकाश वडा तेलामध्ये सोडायचा आहे.
आता दुसराही वडा आपण अशा प्रकारे सोडून घेऊया. एक्स्ट्राचे पीठ नितळून घ्यायचं आहे. चौकश तेलामध्ये सोडायचं आहे. 2 मिनिटं आपण हा वडा खालच्या साईडने तळून घेऊया. वडा तळताना तेल प्रथम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. नंतर मीडियम गॅस करायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला वडा छान सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण वडे पलटी मारून घेऊया. चमच्याच्या साह्याने घ्यायचे आहेत पलटी मारून. मस्त कलर आला आहे वड्यांना. आणि खालच्याही साईडने आपण असेच वडे लालसर होईपर्यंत तळून घेऊया. तोपर्यंत तुम्ही चटपटीत स्वादिष्ट रेसिपी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला नवनवीन रेसिपीज पाहता येतील. हे पहा, इथे आपले वडे तळून तयार आहेत. दोन्हीही साईडने छान कलर आला आहे. आता आपण हे वडे काढून घेऊया. मस्त सुंदर दिसतात आणि एकदम कुरकुरीत झाले आहेत. हे पहा, आवाज तुम्ही ऐकू शकता. अशा प्रकारे सर्व वडे मी तयार करून घेते. हे पहा, इथे आपले वडे सर्व तयार आहेत. हे वडे काढून घेते. मस्त कुरकुरीत झाले आहेत. अशा प्रकारे सर्व वडे मी तयार करून घेतले आहे चटणीसाठी. चला तर मग आपण आता चटणीची तयारी करून घेऊया. हे वडे तळून राहिलेले बॅटर आहे ना, हेच बॅटर घ्यायचं आहे चटणी तयार करण्यासाठी. हे असे तेलामध्ये हे पीठ सोडून घ्यायचं आहे. हे छान कुरकुरीत तळून घ्यायचं आहे. हे पहा, असे तयार करून घ्यायचं आहे. एकदम गोल्डन आणि कुरकुरीत. हे पहा, आपला हा चुरा तयार आहे. अशा प्रकारे सर्व त्या पिठाचा मी चुरा तयार करून घेते आधी. इथे आपले चटणीसाठी लागणारा चुरा तयार आहे. आता या राहिलेल्या तेलामध्ये आपण वड्यासोबत खाण्यासाठी मिरच्या तळून घेऊया. मिरच्याशिवाय वडा पूर्णच होणार नाही. इथे मी 3 मिरच्यांना कट मारून घेतले आहे आणि तेलामध्ये सोडून घेतले. हे पहा, इथे आपल्या मिरच्या तयार आहेत. त्यावरती मीठ घालून घेऊया. मस्त वड्यासोबत आता आपण वड्यासोबत खाण्यासाठीची चटणी तयार करून घेऊ. चटणी तयार करण्यासाठी इथे मी 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. 5-7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. चवीपुरते मीठ आणि हा चुरा. आता हे सर्व जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. मीठ. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. इथे आपली चटणी तयार आहे. तुम्ही पाहू शकता चटणीला कलर खूप छान आला आहे. चटणी बघूनच माझ्या तर तोंडाला पाणी खूप सुटले आहे. आता आपण वडा सर्व करून घेऊया. इथे मी वडापावचे 2 पाव असे मधून कट करून घेतले आहेत. इथे मी चिंचेची चटणी घेतली आहे. याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केला आहे. इथे मी पुदिन्याची चटणी घेतली आहे. याचाही व्हिडिओ मी आधीच अपलोड केला आहे. दोन्हीही चटणींची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता ही चिंचेची चटणी आहे. ती थोडी चटणी आपण हे पावाच्या खालच्या साईडला लावून घेऊया. मस्त स्प्रेड करून घ्यायची आहे. आता आपण पाव उलटा करून आणि या साईडला आपण पुदिन्याची चटणी लावली. या चटणीमुळे आपल्या वडापावला खूप छान चव येईल. मस्त. आता थोडी चटणी ही आपण जी चटणी तयार केली ती ना वडापावची, ती थोडी चटणी लावून घेऊया. दोन्ही साईडने लावून घ्यायची आहे. मस्त अशी तुम्ही पाहू शकता कलर खूप छान आला आहे आपल्या पावाला. तर यामध्ये आपण वडे घालून घेऊया. चला तर मग इथे आपले महाराष्ट्राचा फेमस असा वडापाव बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या वड्यांना कलर खूप छान आला आहे आणि एकदम क्रिस्पी असे वडे तयार झाले आहेत. तर तुम्हीही हे वडे नक्की ट्राय करा आणि त्याच्यासोबत ही चटणीही ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटी स्वादिष्ट रेसिपी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.